आमच्याच सिंधुदुर्गामध्ये राहून त्यांच्या 2 हाताला दर्जेदार नोकऱ्या आहे. जो पगार त्यांना दुबईला भेटतो तोच पगार आमच्या सिंधुदुर्गामध्ये कसा भेटेल, तशा पद्धतीचे प्रकल्प आमच्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत. राणे दहशतवाद करतात, राणे विकास करत नाहीत आणि आम्ही सक्षम पर्याय आहोत असं त्यांनी सांगितलं. जनतेने त्यांना संधी दिली. त्यांच्या सत्तेच्या कार्यकाळामध्ये राणेंचा द्वेष सोडून ते दुसरं काहीच करत नव्हते. रोजगाराची असा कुठलाही मोठा प्रकल्प त्या एवढ्या कार्यकाळामध्ये हे आणूच शकले नाही. यांचे स्वतःचे पक्षप्रमुख म्हणतात की माझे हात खाली आहेत. अरे पक्षप्रमुखाचे उद्धवजींचे हात अगर खाली असतील तर उमेदवाराला आणि स्थानिक नेत्यांना काय देणार? आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा पूर्ण पद्धतीने पाठिंबा आणि ताकद माझ्या मागे आहे. राणे साहेबांचं मार्गदर्शन आहे. निलेशजी आणि केसरकरजींचं आम्हाला साथ आहे. आम्हाला विश्वास आहे आम्ही येणाऱ्या कालामध्ये 5 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट म्हणून आपल्या सगळ्यांना दाखवतो. नमस्कार. कोकणच्या निवडणुका ह्या फक्त कोकणसाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी लक्षवेधी असतात आणि विशेषतः या कोकणात राणे ब्रँड जो उभा राहिलेला आहे, नारायण राणेंनी फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याला महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशपातळीवर या जिल्ह्याचं नेतृत्व करून एक वेगळी ओळख करून दिली. कारण सगळ्यांनाच माहीत आहे कोकण किंवा कोकणातील व्यक्ती जो पहिला आपलं कोकणची ओळख करून द्यायचा तर राणेंचा जिल्हा अशा प्रकारची ही ओळख असायची. आणि याच जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. आज आपण विशेष मुलाखत करतोय ती या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे. त्यांनी नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण इलेक्शनची धुरा जी आहे ती आपल्या हाती घेतलेली आहे आणि त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जो त्यांनी करिश्मा घडविलेला आहे. कारण कालच मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी दौरा झाला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः विधान केलेलं होतं की महाराष्ट्रात 25 ज्या जागा आहेत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या सर्वाधिक जागा ज्या बिनविरोध करण्याचा जो इतिहास झालेला आहे तो फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेला आहे. आणि हा एकमेव जिल्हा जो आहे तो पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचा आहे. नितेशजी, आपला मनापासून कोकण सातमध्ये स्वागत. आणि साहेब, हाच पहिला प्रश्न आहे की संपूर्ण महाराष्ट्र या बिनविरोधच्या एक नव्या करिश्माकडे पाहतोय आणि हा जो करिश्मा आहे तो आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेला आहे. आज जर ह्या करिश्मा दिसत असला तरी 2014ची जी परिस्थिती होती आणि आज 2026 मध्ये हा आपण करिश्मा घडवलेला आहे. विरोधक आपल्यावर सारखे टीका करतायत की आज नितेशजी सत्तेच्या जोरावर सगळ्या विरोधकांना खेचून आणतायत. पण ह्याचं मूळ काय आहे? कारण त्यावेळीची परिस्थिती मुद्दामून 2014चा साहेब उल्लेख केला. त्यावेळी परिस्थिती होती आणि आजही ती परिस्थिती आहे. पण लढणं हे रक्तात राणेंचे आहे आणि तेच राणेंनी आज सिद्ध केलंय. काय सांगाल? बघा संदीपजी, एक लक्षात घ्या की जेव्हा स्वतःच्या नेतृत्वावर आपल्याला विश्वास नसतो, स्वतःच्या चुका झाकायच्या असतात, तेव्हा दुसऱ्यावर आरोप करणं हे फार सोयीस्कर असतं. बरोबर. विरोधी पक्षामध्ये आम्हीही होतो. आम्ही पण विरोधी पक्षामध्ये असताना निवडणूक लढवल्या आहेत आणि जिंकलेल्या पण आहेत. पण आता तुम्ही जे सुरुवातीचं जे विश्लेषण केलं, एक लक्षात घ्या की 2000 म्हणजे एकंदरीत लोकसभेवरून चालू झालेला प्रवास म्हणजे पहिलं राणेसाहेब जिंकले, मग विधानसभेमध्ये आम्ही 3ही महायुतीचे आमदार जिंकलो, मग नगरपंचायतमध्ये दोन्ही बाजूने आम्हाला 50-50% यश मिळालं आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असलेली जी परिस्थिती आहे, सिंधुदुर्गाची जनता ह्यांना आजमावून हे लोकांनी पाहिलेलं आहे. जे आमच्यावर विरोधक जे टीका करतात 14 ते 22 पर्यंत ते सत्तेमध्येच होते. बरोबर. 100% या जिल्ह्याची सत्ता म्हणजे खासदार त्यांचा, मुख्यमंत्री शिवसेना बीजेपीच्या बरोबर सत्तेत 14 ते 19 मध्ये, नंतर 2.5 वर्ष तर स्वतः उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. एवढ्या त्या सत्तेच्या कार्यकाळामध्ये जनतेने तुम्हाला संधी दिलेली. 14ला राणेसाहेबांच्या राणेसाहेबांना कुडाळ मालवणमध्ये पराभूत व्हायला लागलं. निलेशजींचा लोकसभेमध्ये पराभूत झालं. म्हणजे जनतेने आम्हाला तेव्हा नाकारलं आणि जनतेने तुम्हाला संधी दिली. आता तुमच्या सत्तेच्या कार्यकाळामध्ये तुम्ही दिलेली आश्वासनं किंवा आम्ही जनतेला त्यांनी असं वातावरण दिलं की राणे नको, राणे दहशतवाद करतात, राणे विकास करत नाहीत आणि आम्ही सक्षम पर्याय आहोत असं त्यांनी सांगितलं. जनतेने त्यांना संधी दिली. त्यांच्या सत्तेच्या कार्यकाळामध्ये राणेंचा द्वेष सोडून ते दुसरं काहीच करत नव्हते. तेव्हाही ते राणेंचा द्वेष करत होते. ना विकासासंदर्भात काय केलं, ना रोजगाराच्या संदर्भात काय केलं, ना ह्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काय केलं.
जिल्ह्याची आरोग्याची परिस्थिती जी चांगली होती ती हे लोकांनी खराब करून टाकली. चिपीचं विमानतळ राणेसाहेबांनी आणलं, पण ते साधं त्या लोकांना त्यांच्या कार्यकाळात सुरू पण करता आलं नाही. रोजगाराची असा कुठलाही मोठा प्रकल्प त्या एवढ्या कार्यकाळामध्ये हे आणूच शकलं नाही. 14च्या अगोदर सीवर्ल्डला विरोध केला, जैतापूरच्या इथे त्यांनी विरोध केला, इथे MIDCला विरोध केला. एवढं सगळं तुम्ही विरोध केल्यानंतर तुम्ही काय केलं? जनतेने तुम्हाला सत्ता दिल्यानंतर त्यांचे उत्तर त्यांच्याकडे मिळत नसल्यामुळे जनतेने त्यांना ह्याला सगळ्यांना आजमावून पाहिलंय. विनायक राऊतांना आजमावून पाहिलंय, वैभव नाईकाला आजमावून पाहिलंय, उद्धवजींना आजमावून पाहिलंय. आत्ता जनतेला पटलेलं आहे की तुम्हाला संधी दिली होती, तुम्ही काही केलं नाही. आता आम्ही राणेसाहेबांना लोकसभेत निवडून दिलं, महायुतीला विधानसभेत निवडून दिलं. आता आमच्यावर 100% विश्वास जनतेने टाकण्याचं परत प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि त्यानुसार गेली 1 वर्ष आमच्या महायुतीचा कार्यकाळ बघा, राणेसाहेबांचा लोकसभेचा कार्यकाळ बघा, वैभववाडी विजयदुर्ग, वैभववाडी कोल्हापूर सारखी जी काही रेल्वे लाईन आहे ते राणेसाहेब सारखं योग्य प्रतिनिधित्व आमच्याकडे दिल्लीमध्ये असल्यामुळे आम्ही राज्य सरकार म्हणून तो विषय करून घेऊ शकलो. अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूदही झालेली आहे. रोजगाराच्या संदर्भात असंख्य महत्त्वाचे प्रकल्प, म्हणजे वेंगुर्ल्यामध्ये ताजचा प्रकल्प असो किंवा अन्य महत्त्वाच्या बंदर खात्याच्या माध्यमातूनचे प्रकल्प असो, ते आता आपल्या उंबाट्यावर उभे आहेत. काल जसं उद्योगमंत्र्यांनी जाहीर केलं की आपल्या आडेली MIDC मध्ये 4,500 कोटीचं MOU हे लोक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायव्होर्समध्ये साईन केलेलं आहे. म्हणून आणि ह्या सगळ्या गोष्टी कधी होत आहेत संदीपजी? सत्तेच्या पहिल्या 1 वर्षात. म्हणजे 4 वर्ष जे सुरू केलेले हे सगळे विषय पूर्ण करण्यासाठी आमच्याकडे पूर्ण 4 वर्ष आहेत. आणि म्हणून आमच्यावर बिनविरोधच्या नावाने टीका करण्यापेक्षा लोक तुमच्या बाजूने का उभी राहत नाहीत, तुमचेच उमेदवार तुमच्यावर का विश्वास ठेवत नाही आणि उमेदवारांना तुमच्या नेतृत्वावर का विश्वास वाटतो याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा, कधीतरी ह्याबद्दल विचार करा. आणि मग असे बेछूट आरोप करायचे की हे विकले गेलेले आहेत, पैशाचा वापर करतात. ती काही शाळेची लहान मुलं नाही ते चॉकलेट दिल्यावर लगेच तुमचं ऐकतील. ते पण त्याचे इकडचे जे उमेदवार आहेत संदीपजी, ते पण जबाबदार लोक आहेत. त्या गावात त्या परिसरामध्ये त्यांचं काम आहे म्हणून तुम्ही त्यांना उमेदवारी दिली की नाही. पण शेवटी ते पण सुज्ञ नागरिक आहेत, त्यांनाही कळतं की 10-15 दिवस मेहनत केल्यानंतर पण अगर मी जनतेचे कुठलंही आश्वासन उद्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य म्हणून पूर्णच अगर करू शकत नाही, माझ्याकडे कुठलीच सत्ता केंद्र नाही, तर परत ह्यांचा पण त्यांना काही सपोर्ट नाही. म्हणून ते स्वतःहूनच त्यांनी सीट मागे घेतल्या आणि बिनविरोध राज्याच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा बिनविरोध एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला दिसले. नक्कीच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इतिहासात हे पहिल्यांदाच घडतंय. पण फक्त जे सत्ताधारी आहेत, विरोधक जे आहेत किंवा फक्त राणे द्वेष म्हणून ज्या पद्धतीने आरोप केला जातोय आणि जे फक्त उमेदवारच नाही तर काल सतीश सावंत यांचा सुद्धा हा प्रवेश आहे आणि त्यांनी स्वतः नेतृत्वावर जो एक आरोप केलेला की आज जो दुबळेपणा विरोधकांमध्ये आलेला पाहिजे. खरं तर लोकशाहीमध्ये विरोधक तितके स्ट्रॉंग असणं आवश्यक आहे आणि ती तुम्ही भूमिका निभावून पुढे आलाय आणि आज या उंचीवर पोहोचलाय. तिथे कुठेतरी ते कमी पडतायत का? नेमकं काय कारण आहे हा त्यांचा? नक्कीच ना. कारण का एक लक्षात घ्या, परत तुम्हाला लोकशाहीमध्ये सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणच आलं नाही. काल आम्ही विरोधक होतो, आज आम्ही सत्ताधारी. पण आम्ही जेव्हा विरोधक होतो तेव्हा आम्ही प्रामाणिक पद्धतीने जनतेच्या बाजूने विरोधक म्हणून आमची भूमिका निभावली. आम्ही आंदोलनं केली, केसेस अंगावर घेतल्या, आमच्यावर खोट्या केसेस घेतल्या, डंपरचं आंदोलनपासून मच्छीमारांच्या आंदोलनासाठी पासून ते भात शेतीचा सगळ्या प्रकारचे आंदोलन करणाऱ्यापैकी आमच्यासारखे आम्ही कार्यकर्ते आहोत. तेव्हा आम्ही रडत बसलो नाही. तेव्हा तुम्ही सत्ताधारी आहेत, तेव्हा आम्ही धनशक्ती लोकशक्तीच्या विरोधात बोलत बसलो का? तेव्हा तर तुम्ही सत्ताधारी होता ना. मग तेव्हा आम्ही का एवढी सत्ता मिळवली? विरोधी पक्षामध्ये असताना 2017ची पण जिल्हा परिषद आम्ही जिंकलेलो, तेव्हा आम्ही असंख्य नगरपालिका जिंकलो तेव्हा. पण जनतेने तेव्हा आमच्यावर विश्वास ठेवलात ना. आणि आज सतीश सावंत जे असतील, असंख्य कार्यकर्ते, आता पण प्रवेशाचा कार्यक्रम बाहेर होता. लोकांना कळून चुकलेलं की गावाचा विकास करायचा असेल तर सत्तेच्या प्रवाहामध्ये आम्ही राहिलो. राणेसाहेबांचा शब्द हा किती महत्त्वाचा आहे आणि राणेसाहेब शब्द दिल्यानंतर कधीही शब्द फिरवत नाहीत हे जनतेला चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे आणि त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेला आमच्यासारखा भारतीय जनता पक्ष असो,
शिवसेना असो, हे सगळे आम्ही कार्यकर्ते त्यांच्याच तालमीमध्ये तयार होत असल्यामुळे त्यांना माहिती आहे की उद्या हे सत्तेत आल्यानंतर जसं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आता विकास होतोय तसंच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पण माध्यमातून पुढची 5 वर्ष केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आमचा विकास 100% होणार हे या सगळ्या सरसकट सगळ्या कार्यकर्त्यांना जनतेला कळत असल्यामुळे आमच्याकडे आमच्या सोबतीला काम करण्यासाठी ते तयार आहेत. नक्कीच साहेब, जसं तुम्ही म्हटलात की राणे साहेबांनी ज्यावेळी या सिंधुदुर्गची धुरा सांभाळली 90 पासून, खरं म्हणजे त्यावेळेचे प्रश्न वेगळे होते, पाणी टंचाई ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण साहेबांनी टँकर मुक्त जिल्हा केला आणि त्याच्यानंतर साहेबांचं एक महत्त्वाचं या जिल्ह्यासाठी जे त्यांनी दूरदृष्टी ठेवून एक व्हिजन ठेवलेलं आहे की या जिल्ह्याचं जे वर्षाचं जे प्रत्येक नागरिकाचं बजेट आहे, आर्थिक उत्पन्न, दरडोई उत्पन्नाचा सोर्स आहे, ते वाढलं पाहिजे आणि ते पुढे गेलं पाहिजे. ह्या सगळ्या दृष्टिकोन ठेवून साहेबांनी या जिल्ह्याची एक विकासाचे विजन जे मांडलेलं होतं आणि ते तुम्ही पुढे घेऊन जाताय. जसं सुरुवातीच्या काळामध्ये AI सिंधुदुर्ग हा राज्यासाठी आणि देशासाठी एक मॉडेल महत्त्वपूर्ण एक प्रकल्प आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणला. त्याच्यानंतर रोरो सेवा होती, त्याच्यानंतर वाळवणसारखं बंदर होतं. जसं आपण रोजगार, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर बोलणार आहोत, तर हा रोजगाराचा जो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि लोकांच्या दरडोई उत्पन्नाचा जो महत्त्वाचा विषय आहे, यासाठी आपल्या काय संकल्पना आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या अशा क्षेत्रात बिंदूंवर काम करण्याची गरज आहे ज्याच्यामुळे ह्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं. मग कुठलं क्षेत्र आहे? मग त्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे, शेती क्षेत्र आहे. आज निसर्गाच्यामुळे पूर्ण पद्धतीने शेती क्षेत्राची वाताहत होत चाललेली आहे. उदाहरण आत्ताच माझ्याकडे आंबा बागायतदार आले. ह्यावेळी बदलत्या हवामानामुळे पाहिजे तेवढा आंबा, अपेक्षित तेवढं उत्पादन झालं नाही. त्याचबरोबर समुद्र खवळले असल्यामुळे तिथं पण निसर्गामध्ये होणाऱ्या बदलामुळे आता मच्छीमारांना पण त्या पद्धतीचं उत्पादन ह्या सीझनला झालेलं नाही. आणि म्हणून संदीपजी त्याला पर्याय शोधणं, शेवटी गाडी चालली पाहिजे, घर चाललं पाहिजे, आपलं अर्थकारण पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आज जसं तुम्ही उल्लेख केला 1990चा काळ आणि 2026 हा जमीन आसमान फरक झालेला आहे. लोकांच्या गरजा वाढलेल्या आहेत. आज काल आपल्या हातात नसलेला फोन आज आपण स्मार्टफोनपर्यंत आलेलो आहे. आज जे काही घर चालवण्यासाठी ज्या गरजा आहेत त्या वेगळ्या पद्धतीने बदललेल्या आहेत. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन आणि बाजारपेठामध्ये उलाढाल कुठल्या निमित्ताने वाढेल त्या पद्धतीचे प्रकल्प इथे आणायचे, त्या पद्धतीचे पर्याय शोधायचे. ह्या दृष्टिकोनातून प्रशासनाला हाताशी धरून विविध पद्धतीचे प्रकल्प, विविध पद्धतीची संकल्पना राबवण्याचं काम आमच्या माध्यमातून सुरू आहे. AI हे त्याच्यातलं एक फार महत्त्वाचं घटक का आहे? कारण का आपल्याला आज आपला जिल्हा गोव्याला लगत जिल्हा आहे, दुर्गम जिल्हा ज्याला आपण म्हणतो, मागासलेला नक्की नाही पण दुर्गम जिल्हा आहे. इथे अधिकारी क्वचितच येतात. कधी त्याला आपल्याला रिक्त पदं ही फार आपल्यासमोर मोठा प्रश्न आहे. आपल्याकडे डॉक्टर कमी येतात. त्या सगळ्याला अगर आपल्याला उत्तर मिळवायचं असेल तर अशी यंत्रणेचा वापर आपण करून जेणेकरून आपल्याला डॉक्टर नसला तरी पण लोकांना योग्य पद्धतीने सेवा भेटेल, अधिकारी नसला तरी लोकांचे प्रश्न सुटतील, शिक्षक नसले तरी पण शिक्षणाचा दर्जा खालवणार नाही. या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने विचार करून AIचा जास्तीत जास्त वापर प्रशासनामध्ये आणून आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रशासन अगर आपण गतिमान करू शकलो तर प्रश्न लवकर सुटतील, इकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. आज आम्ही ज्या पद्धतीने इथे ताजच्या सारख्या प्रकल्पाला प्रोत्साहन देतोय, झी सिने अवॉर्ड सारखे कार्यक्रम आणतोय जेणेकरून इथला येणारा पर्यटक हा जास्त आमच्या सिंधुदुर्गात राहायला पाहिजे. तो आता 1 दिवस 2 दिवस इथे राहून 3-4 दिवस जो गोव्याला जातो तो 4 दिवस इथे राहून 1 दिवस गोव्याला गेला तर हरकत नाही. ते आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही पायाभूत सुविधा आहे, जे काही पोषक वातावरण आहे, आम्ही इकडे मध्ये ड्रग्ज आणि अंमली पदार्थाच्या विरुद्ध का मोहीम उघडली जेणेकरून इकडे येणारा जो कौटुंबिक पर्यटक आहे, जो कुटुंबाला घेऊन येतो, त्याला असं इथे असलेलं कुठलंही चुकीच्या बाबतीमधली त्याची माहिती त्याच्यापर्यंत पोचता कामा नाही. त्यांना कळलं पाहिजे की नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी माझ्या कुटुंबाला घेऊन जाऊन अतिशय सुरक्षित वातावरण इथे सिंधुदुर्गामध्ये होऊ शकतं, मिळू शकतं. त्या पद्धतीचं पोषक वातावरण इथे निर्माण करायचं, अशा पद्धतीचे विविध प्रकल्पांना चालना, त्याचबरोबर इकडला प्रतिमा स्वच्छ ठेवणं जेणेकरून आमच्या जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन संदीपजी वेगळ्या पद्धतीने असला पाहिजे. इकडे आल्यानंतर
आम्ही आमच्या कुटुंबाबरोबर दिवस घालू शकतो, चांगलं शिक्षण घेऊ शकतो, दर्जेदार जीवन जगू शकतो, अशा पद्धतीचा प्रतिमा आमच्या जिल्ह्याची तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही असंख्य महत्त्वाचे निर्णय घेत चाललेलो आहे. जुन्यातले जुने धरणाचे विषय असो, प्रकल्पांच्या संदर्भात काही गुंतागुंतीचे विषय असतो, सगळे सोडवत आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जसं आम्ही AI मध्ये पुढे आहोत, तसं आम्ही प्रशासनाच्या बाबतीमध्ये पण आम्ही बरेपैकी इथे क्रमांक मिळवलेला आहे. तसं भविष्यामध्ये विकसित जिल्ह्याच्या यादींमध्ये, दरडोई उत्पन्नांच्या यादीमध्ये आमचा जिल्हा पहिल्या 3 क्रमांकामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे. इच्छाशक्ती दांडगी आहे. एक तुम्हाला सांग, नाही हा विषय आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. मी एवढा अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की खुर्चीवर बसून जेवढे तास पण खुर्चीवर बसाल तेवढं माझ्या सिंधुदुर्गाला पुढे घेऊन जाण्याची तुमची मानसिक तयारी असली पाहिजे. समोर आलेला व्यक्ती हा परत तुमच्या टेबलावर वारंवार येता कामा नये. मी माझ्या जिल्हा परिषद CEOना सांगितलेलं आहे, तुमच्याकडे असलेले 17 ते 18 टेबल जे लागतात ते कमी करून किमान 2-3 टेबलवर तो विषय आणायचा, जेणेकरून नागरिक 17 ते 18 टेबलवर न फिरता त्यांना जे काही पाहिजे असेल ते लवकरात लवकर मिळून आपल्या गावाकडे तो परत गेला पाहिजे. SP-ना सांगून, आमच्या पोलीस अधीक्षकांना सांगून इथे सुरक्षित वातावरण असलं पाहिजे. मध्ये आपल्याकडे घरफोड्या मोठ्या प्रमाणामध्ये व्हायच्या. मग आम्ही आता CCTVचं एक मोठं जाळं येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये बसवतोय, जेणेकरून पर्यटक जिल्हा असल्यामुळे आपल्याकडे फ्लोटिंग पॉप्युलेशन खूप आहे. लोक येतात आणि जातात. म्हणून घरफोड्यांचा प्रकार थांबवायचा असतील, सुरक्षित वातावरण करायचं असेल म्हणून CCTVची एक मोठी यंत्रणा बसवण्याचं काम आमचं सुरू आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये तेही काम पूर्ण होईल. म्हणून जिल्हा म्हणून एक विकासाला पोषक असणारा जिल्हा, इथे असलेल्या गुंतवणुकीदारांना जे काही गुंतवणूक आपल्या जिल्ह्यामध्ये करू पाहतायत त्यांना अतिशय त्याच्यासाठी पोषक वातावरण करून रोजगार निर्मिती संदीपजी आमच्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे असा दृष्टिकोन माझा आहे. माझे तरुण तरुणी हे गोव्याकडे जाणार नाहीत, मुंबईत पुण्याकडे जाणार नाहीत, बाहेरगावी सौदी आणि हे जे काय दुबईमध्ये जाणार नाहीत. आमच्याच सिंधुदुर्गामध्ये राहून त्यांच्या 2 हाताला दर्जेदार नोकऱ्या, जो पगार त्यांना दुबईला भेटतो तोच पगार आमच्या सिंधुदुर्गामध्ये कसा भेटेल तशा पद्धतीचे प्रकल्प आमच्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा पूर्ण पद्धतीने पाठिंबा आणि ताकद माझ्या मागे आहे. राणे साहेबांचं मार्गदर्शन आहे, निलेशजी आणि केसरकरजींचं आम्हाला साथ आहे. आम्हाला विश्वास आहे आम्ही येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करून आपल्या सगळ्यांना दाखवू. नक्कीच साहेब, अनेक मुद्द्यांना आपण या ठिकाणी हात घातलात आणि लोकांच्या ज्या प्रश्न होते त्याला उत्तरं मिळालेत. पण साहेब, हे सगळं करत असताना काही आपले प्रकल्प आज तुम्ही पुढे नेताय, पण वेंगुर्ल्यातला पाणबुडी प्रकल्प असू दे, त्याच्यानंतर सावंतवाडी रेल्वे टर्मिनस असू दे, त्याच्यानंतर सावंतवाडीतलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असू दे, त्याच्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, आपण मगाशी उल्लेख केलात मालवणमधील सी वर्ल्ड. तर असे जे महत्त्वाचे प्रोजेक्ट आहेत यासाठी आपण काही नियोजन केलं आहे? बघा, जसं तुम्हाला मी सांगितलं ना, प्रशासन किंवा प्रशासनाकडे लोक काय येतात, कलेक्टर कार्यालयाकडे काय येतात, पालकमंत्री कक्षाकडे काय येतात, जेव्हा त्यांचे प्रश्न सुटत नाहीत, गुंतागुंतीचे प्रश्न असतात, वर्षानुवर्ष प्रलंबित प्रश्न असतात, म्हणून लोक आपल्याकडे असतात. आपल्या संदीपजी, आपल्या सातबाऱ्याची इथे अशी खासियत आहे की आपल्याकडे 2 ते 3 लोक नाही, 20-25 लोक सातबाऱ्यावर असतात. आणि म्हणून आपल्याकडे प्रश्न सोडवण्यासाठी मी कलेक्टर मॅडमनी गेल्याच इलेक्शनच्या अगोदर एक बैठक घेतली. सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही 2 प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एक, जे गुंतागुंतीचे जे प्रकल्प आहेत, मग मल्टी स्पेशलिस्टपासून सावंतवाडी टर्मिनलपासून वन खात्याचा जो हत्तीचा प्रश्नपासून असंख्य जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांना सोडवण्यासाठी आम्ही एक ॲक्शन टेकन कमिटी तयार केलेली आहे. त्यांचं कामच एवढं आहे की बाबा हा प्रकल्प अडकला कशाला आहे, मग सोडवण्यासाठी त्यांना काय काय करायला लागेल, ती कुठे फाईल टेबलावर येऊन थांबली आहेत, त्या अधिकाऱ्याची काय अडचण आहे, तांत्रिक अडचण आहे, काही कुठे कायद्याच्या कचड्यात काय, हे सोडवण्यासाठी आम्ही ती कमिटी तयार केलेली आहे. ते प्रकल्प आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. आणि मग कुठे जमिनीचे वाद असतील, कुठे मंत्रालय स्तरावर परवानग्याचा विषय असेल, कुठला निधीअभावी काही विषय थांबला असेल, तर ते सोडवत आम्ही कसं जायचं. उदाहरण बघा, आता आपला चिपी विमानतळ आल्या मी त्याच्यामध्ये हात घातला. मला कळलं की मी अभ्यास केला की जोपर्यंत आपण 2.5 कोटी देऊन तिथे विजेची यंत्रणा लावत नाही
तोपर्यंत आपल्याला नाईट लँडिंगचीच परवानगी भेटणार नाही. आम्ही लगेच DPDCतून त्याला पैसे दिले, नाईट लँडिंगची आज आपल्याला परवानगी मिळाली आहे. 24 तास आपलं एअरपोर्ट सुरू झालेलं आहे. त्याला आपल्याला पार्किंगची जागा 3 पासून 6 मिळालेल्या आहेत. आता इंडिगोपासून, स्पाइसजेटपासून, एअर इंडिया सगळ्या कंपन्यांबरोबर आमच्या अंतिम टप्प्यात बोलणं सुरू आहे. मी तुम्हाला बोलतो, आता जे काय एअरपोर्ट आपलं सुरू झालेलं आहे ते मोपापेक्षाही महत्त्व त्याला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मिळताना दिसेल. असे अडकलेले जे काही विषय आहेत, किंवा उदाहरण राणे साहेबांना सी वर्ल्ड इथे आणायचं होतं, तर सी वर्ल्डच्या दर्जाचे कुठले प्रकल्प आपण कसे आणू शकतो. मग मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना जाऊन विनंती केली. राणे साहेबांनी मला आग्रह धरला की आपण मुख्यमंत्र्यांकडे जाऊन तुम्ही सी वर्ल्डच्या दर्जाचा कुठला प्रकल्प आम्हाला देऊ शकता. आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर आमच्या मुख्यमंत्री साहेबांचे अतिशय चांगले संबंध आहेत, म्हणजे गुंतवणूकदार असतील किंवा विविध उद्योग समूह असतील. तर आम्ही त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं की नितेश, युनिव्हर्सल स्टुडिओशी आपण बोलू. युनिव्हर्सल स्टुडिओ हे जागतिक पातळीवर फार मोठा एक स्टुडिओ आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये येतील. आणि म्हणून त्यांच्याशी आमचे ईमेलच्या द्वारे आमची चर्चा त्या निमित्ताने सुरू झालेली आहे. आणि म्हणून संदीपजी, ह्या सगळे ज्या प्रकल्पांमुळे आता त्याचा मग आम्ही उलटा पण अभ्यास केला. युनिव्हर्सल आम्ही आणतोय इथे, किंवा आपल्या इकडे येणारा जो चिपी विमानतळाला पर्यटक उतरला, सर्वात पहिलं ते काय करणार, गावाकडे काही लोक जाणार, पण असलेला पर्यटक पहिला काय बघणार की इथे राहायला काय आहे, इथे ताज आहे का, इथे हिल्टन आहे का, इथे हयात आहे का, 5 स्टारचं कुठलं हॉटेल आहे की. सगळेच जण काय आपल्या कुठल्या छोट्या हॉटेलमध्ये जाऊन थांबणार नाही. अगर आपल्याला ताजमध्ये आणि हिल्टनमध्ये राहणारा अगर आपण इकडे कुटुंब आणू शकलो, जे 1 ते 1.5 लाख प्रत्येक त्यांच्या ट्रिपवर खर्च करतात, तर आपल्या दरडोई उत्पन्नामध्ये थेट फायदा होतो त्या निमित्ताने. आणि म्हणून हे सगळे जे प्रकल्प, सगळे जे प्रयत्न तुम्हाला जे दिसत आहेत, ते दरडोई उत्पन्न वाढवायचं कसं, आपला जिल्हा विकसित जिल्हा बनवण्याच्या मार्गावर आपण कसं जाऊ शकतो, आणि त्याला लागणाऱ्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी निर्णयाच्या माध्यमातून प्रवाहात आणून त्या गोष्टी पुरं करण्याचा मानस आमच्या सगळ्यांचा आहे. ज्या आता जिल्हा परिषदच्या निवडणुका होत आहेत आणि तिथनं लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत, हे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील गावातील लोकप्रतिनिधी आहेत. आता ज्या आपल्या नगरपंचायतच्या ज्या झाल्या, तर नगर आणि गाव हे 2 वेगवेगळे भाग आहेत. आणि गावच्या ज्या सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत जिव्हाळ्याचे, जसं आपण बोललात की आज मार्केट यार्ड जिल्ह्यात होतं, ही एक मोठं दार उघडणारी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, शेतकऱ्यांसाठी. काजूसारखा महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यानंतर नारळसारखा महत्त्वाचा विषय आहे, कारण काजूला हा हमी भाव मागितला जातोय. त्याच्यानंतर नारळ पिकावर सुद्धा आज संकट आहे साहेब. मोठे नारळाची झाडं जी आहेत ती आज मरत आहेत, त्याच्यावर संशोधन होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वन्य प्राण्यांकडून होणारा त्रास, कारण वन्य प्राणी बंदोबस्तासाठी आपण आपल्या स्तरावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठपुरावा करताय, पण जी नुकसानी होते त्याला सुद्धा काही पिकांचा याच्यामध्ये समावेश नाही. आणि हे प्रत्येक शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं? संदीपजी, कुठल्याही जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने तुम्हाला अर्थकारण मोठं करायचं असेल ग्रामीण भागातला, तर तुम्हाला ग्रामीण भागातल्या अर्थकारणावर फार बारकाईने लक्ष ठेवायचं. आपला जो सिंधुदुर्गाचा जो ग्रामीण भाग आहे, तो आंबा, काजू, सुपारी, नारळ, मासेमारी या सगळ्या गोष्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये अवलंबून आहे. आता त्या फळ पिकांना आपण सरकारच्या माध्यमातून मदत कशी करू शकतो, कारण आपला मेन आव्हान आपल्याकडे निसर्गाचं आहे. आपल्या इकडे कुठलीही कामं करायची असतील, शेती करायची असेल, तर निसर्गातला विचार करूनच आपल्याला करायला लागेल. रस्त्याची कामं करण्यासाठी पण आपल्याला मोजून 5 ते 6 महिनेच भेटतात, कारण गेल्या वर्षी 15 मे पासून सुरू झालेला काम पाऊस हे डिसेंबर पहिल्या आठवड्यापासून सुरूच होता. म्हणजे त्या पूर्ण 5, 6, 7 महिन्यामध्ये आपण तिथे काहीच करू शकलो नाही. त्याच पद्धतीने ह्या 4-5 महिन्यामध्ये जे काही पावसाळा नसतो, मग त्याच्यामध्ये ह्या ग्रामीण भागामध्ये ही विविध अर्थकारणाला कशी चालना देऊ शकतो, संशोधन कसं करू शकतो, विविध चांगल्या प्रायव्हेट प्लेयर्सना आतमध्ये आणून त्यांची मदत कशी देऊ शकतो. उदाहरण, मी वनप्राण्यांच्या संदर्भात मी स्वतः वंताराची मदत घेण्याची सुरुवात केलेली आहे. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. पण काही लोक कोर्टात गेले असल्यामुळे त्यांना आम्ही शाश्वती विश्वास देतोय की आम्ही काय कायमस्वरूपी त्यांना वंतारात पाठवत नाही आहे. पण जोपर्यंत आपण महाराष्ट्र म्हणून, सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपल्या इकडे फॅसिलिटी तयार करत नाही, म्हणून वंतारा हा एक तात्पुरता पर्याय आपण निवडलेला आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये प्राणी संग्रहालय असो किंवा त्या प्राण्यांना त्यांच्यात इथे ठेवून कसं त्यांचा सांभाळ करू शकतो, या सगळ्या गोष्टी करायची तयारी आहे. मंत्रालयामध्ये जेव्हा आम्ही कॅबिनेटमध्ये बसतो, आमच्याकडे पीक पाणीचा आमच्याकडे आढावा दिला जातो.
तेव्हा मी नेहमी आमच्या कोकणातला एक मंत्री म्हणून, महाराष्ट्रातला का मंत्री असला पण कोकणाचा प्रतिनिधी मी करतो, म्हणून मी नेहमी तिथे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना निदर्शनात नेहमी आणतो की जसं कापूस, जसा आपल्याकडे ऊस आणि या सगळ्यावर जसं तुम्ही कांदा जसं विशेष लक्ष देतात, तसंच लक्ष आमचा आंबा असो, आमचा काजू असो, आमच्याकडे नारळाचा विषय असो, त्याच्यावर आपण तेवढंच लक्ष द्यायला लागतं. कारण का संदीपजी, काय असतं, मंत्रालयामध्ये बसलेला अधिकारी त्याला असं वाटतं की कोकणामध्ये सगळं आलबेल आहे, आपल्याकडे कोण आत्महत्या करत नाही, आपल्याकडे कोण म्हणजे वेळेत आपण सगळे कर्जफेड करतो, म्हणून त्या अधिकाऱ्याला वाटतं की सगळेचे सगळे प्रश्न हे विदर्भ आणि मराठवाड्यातलाच आहे, ह्या कोकणामध्ये काहीच मदत द्यायची काही गरज भासत नाही. आणि म्हणूनच ती भूमिका मांडण्याचं काम आमच्या लोकांचं आहे. मी आहे, उदय सामंतजी आहेत, गोगावलेजी आहेत, हे सगळे जे कोकण पट्ट्यातले, आम्ही जे आदितीताई आहेत, हे जेवढे जे कोकण पट्ट्यातले जे मंत्री आहोत ना, आम्ही वारंवार सांगतो की आमच्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदला. आमच्याकडे धरणाच्या कामं असतो, रस्त्याची कामं असतो, आरोग्याची कामं असतो, शेतीच्या संदर्भातला जो दृष्टिकोन, आता आमच्याकडे आंब्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता मी आत्ताच कलेक्टरांशी बोललो आणि त्यांना बोललो की तुम्ही पंचनामे करा, आपल्या आंब्याला मदत करायची. काजूला हमीभाव मिळणं, आता काय झालं, आपल्याकडे साऊथ आफ्रिकन काजू मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळे स्थानिक काजूचे दर घसरतात. त्यासाठी राणेसाहेब पियुष गोयलजींशी भेटलेले आहेत, एक दोनदा फायनान्स मिनिस्टरला भेटलेले आहेत की आपल्याकडे जो काही बाहेरचा काजू कसा येऊ नये आणि आपल्या स्थानिक काजूला कसं इथे प्राधान्य मिळेल, त्या दृष्टीने करामध्ये आपण काय करू शकतो का, त्यावर आपण विचार करण्याच्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या तिथे बैठका चालू. फक्त काय होतं, सिंधुदुर्गासाठी निर्णय घेत असताना किंवा कोकणासाठी निर्णय घेत असताना पूर्ण देशाचा विचार करायला लागतो आणि म्हणून त्या प्रक्रियेमध्ये तो सगळा विषय आता सुरू आहे. नारळासंदर्भात पण गेल्या काही कॅबिनेटच्या अगोदर मध्येच आम्ही नारळासंदर्भात एक बोर्ड तयार आम्ही केलेला आहे, जेणेकरून मीच तिथे कॅबिनेटमध्ये उल्लेख केला की आपण नारळासंदर्भात अन्य जिल्ह्याकडे तुम्ही लक्ष देण्यापेक्षा आमच्या इथे बांबू असेल, नारळ असेल, आमच्या इकडे मूळ उत्पादन इथे मोठ्या प्रमाणामध्ये होतं, म्हणून इकडे तुम्ही वेगळ्या पद्धतीने हाताळण्यासाठी सरकारी यंत्रणा इथे तुम्ही आमच्याकडे उभी करून द्या, जेणेकरून जे काय तुम्हाला राज्याला जे काय बांबू लागतो, नारळ लागतो, जे सगळं ते सगळं देण्याची क्षमता आमच्या कोकणामध्ये आहे. आणि म्हणून सरकार म्हणून आमची जबाबदारी एवढीच आहे, कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असावा, आमचे निकष वेगळे असावे की जो निर्णय तुम्ही उत्तर महाराष्ट्राला लावताय, जो निर्णय तुम्ही पश्चिम महाराष्ट्राला तो तुम्ही कोकणाला लावू शकत नाही. इथे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा वेगळाच आहे. आमच्याकडे शाळांमध्ये पटसंख्येचा विषय असो, एक शाळा ते दुसरे शाळा जवळ आणि लांब असण्याची जी काही दूर या सगळ्यावर बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असावा. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, आम्हाला लोकांनी आमदार म्हणून आज मंत्री बनण्याची संधी दिली आहे ना, आम्ही ज्या खुर्चीवर बसताना महाराष्ट्रासाठी काम करत असताना आमचं जास्त लक्ष किंवा नेहमी लक्ष हे कोकणावरच असतं. आमच्या कारकिर्दीमध्ये कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन, कोकणाला लागू असलेले निकष आम्ही निश्चित पद्धतीने बदलून टाकू, हा आपल्या माध्यमातून जनतेला विश्वास देतो. नक्कीच साहेब, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज पंचायत टू पार्लमेंट ही एक सत्ता असली आणि एक विचाराचे जर सगळे लोकप्रतिनिधी असले तर निश्चित विकासाची गंगा अगदी तळापर्यंत जाते. या अनुषंगाने आज बऱ्याचशा सत्ता तर सगळ्या आपल्याकडे आहेत. आता पंचायतची निवडणूक होते, तर लोकांना, इथल्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल? आणि विरोधक जे तुटून पडतायत, जसं तुम्ही अनेक वेळा सांगितलात की तुम्ही केवळ राणेंना विरोध म्हणून विरोध करू नका, तर जनतेच्या प्रश्न घेऊन तुम्ही विरोध करा, तर यांनाही काय संदेश द्या? बघा, एक साधं तुम्हाला विषय सांग, आज जिल्ह्याची आरोग्य परिस्थिती अतिशय चिंतेची आहे. ती कोणी खराब केली? आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल होतं, बरोबर, ते आम्ही नाही बोलत 100% चांगलं चालत होतं, पण चालत होतं. आमच्या इथला पेशंट जो बांबोली आणि कोल्हापूरला पाठवण्याची जी आहेत ना, ते प्रक्रिया पहिली सुरू होतं, पण एवढं आजची सारखी वाईट अवस्था नव्हती. महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा आलं, त्या काही वर्षा अगोदर राणेसाहेबांनी हॉस्पिटल आपल्या इथे सुरू केलं. त्या हॉस्पिटलला छेद द्यायचा म्हणून, निवड राणे द्वेष म्हणून सरकारी हॉस्पिटल इथे आणलं गेलं. आणि सरकारी हॉस्पिटल आणलं, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याला स्वागतच करतो. आमच्या जिल्ह्यामध्ये कोणी काय देत असेल स्वागत आहे, पण तुम्ही असलेलं सिव्हिल हॉस्पिटलचं महत्त्वच कमी करून टाकलं. आता लोकांनी धड ना डीनकडे जायला मिळत आहे ना त्या सिव्हिल सर्जनकडे जायला मिळतंय. त्या दिवशी तर एका
आमच्या भगिनींना त्यांना पोटात दुखत होतं, इथे त्यांचं निदान झालं नाही म्हणून त्यांना गोव्याला पाठवलं, तिथे ट्युमर निघाला. गोव्याकडे पाठवण्याचे पेशंटचे प्रकार जास्त सुरू झाले. हे काय सुरू झालं? कारण एक तर तुम्ही द्वेषाचं राजकारण करता म्हणून, दुसरं जेव्हा एक विचाराचं सरकार असतं ना संदीपजी, कामं सोपं होतात. तुम्हाला आरोग्याची व्यवस्था सुधारायची आहे, तुम्हाला रस्त्याची कामं करायची आहे, प्रशासनाकडून निर्णय घ्यायचा आहे. आज बघा केंद्र आणि राज्य सरकार, डबल इंजिनचं सरकार ज्याला आपण म्हणतो, का गरजेचं असतं? कोल्हापूर वैभववाडी हा जो प्रकल्प त्याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. राणेसाहेब तिथे प्रतिनिधित्व करतात, फडणवीस साहेब इथे नेतृत्व करतात. दोघं जणांनी एकत्र मिळून ठरवलं की हा प्रकल्प पूर्ण करायचा, लागणार आहे 7,500 कोटी. केंद्राने 3,500 कोटी दिले आहेत, देवेंद्रजी फडणवीसांनी 3,500 कोटी देण्याची तयारी दाखवलेली आहे. त्यानुसार ते प्रकल्प पूर्ण होणार. हे कॉर्डिनेशन संदीपजी महत्त्वाचं असतं. आम्ही का जिल्हा परिषद मागतोय लोकांकडून, आम्ही का पंचायत समिती मागतोय? कारण आता जे काही विकासाला एक पोषक टीम जी जनतेनेच निवडलेली आहे. केंद्रात राणेसाहेब आहेत, इथे फडणवीस साहेब आहेत, मी पालकमंत्री आहेत, निलेशजी आणि केसरकर साहेब आमदार आहेत. ही जी काही पोषक टीम तुम्ही निवडली आहे ना, त्यांना आता बळ द्या, अजून लोकप्रतिनिधी आम्हाला द्या. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या निमित्ताने आम्हाला अगर प्रत्येक गावागावामध्ये निधी पाठवायची असेल तर आमच्या विचाराचे सरपंच, आमच्या विचाराचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य अगर आम्हाला दिले तर आम्ही प्रत्येक गावाचा विकास, ग्रामीण भागाच्या शेवटच्या टोकावर राहणारा जे घर आहे त्याच्यापर्यंत रस्ते पोचवायचे आहेत. आम्हाला आरोग्याची व्यवस्था ग्रामीण भागातली ती सुधारवायची आहे. आम्हाला चांगल्याच नळ पाणी योजनासारखं, जलजीवन सारखी योजना, त्याच्याबद्दल असंख्य तक्रारी आहेत. आता विरोधी पक्षाचे लोक निवडून दिले, ते सरकारकडे जाऊ शकतात का? आमच्याकडे नेतृत्व दिलं तर आम्ही संबंधित खात्याकडे, मंत्रीकडे जाऊन, मुख्यमंत्र्यांना जाऊन आज जे जलजीवन मिशनच्या संदर्भात जे काही तक्रारी आहेत ते दूर करण्याची क्षमता आमच्याकडे आहे ना. कारण आम्ही सरकारमध्ये बसलो आहे, आम्ही प्रतिनिधी आहोत सरकारचे. आमचा आवाज तिथे ऐकतील लोक. ह्यांचा आवाज कोण ऐकणार? ह्यांचे आवाज ह्यांचा उमेदवार ऐकत नाहीयेत. ह्यांचे स्वतःचे पक्षप्रमुख म्हणतात की माझे हात खाली आहेत. अरे पक्षप्रमुखाचे, उद्धवजींचे हात अगर खाली असतील तर उमेदवाराला आणि स्थानिक नेत्यांना काय देणार? आणि म्हणून सरळ स्पष्ट आहे, जनतेने पुढची 5 वर्ष आमच्याबद्दल नको, स्वतःबद्दल विचार करा, आपल्या मुलाबाळांबद्दल विचार करा, आपल्या गावाबद्दल विचार करा. आणि माझ्यासाठी काय चांगलं आहे? माझ्यासाठी चांगलं आहे सत्तेच्या प्रवाहामध्ये राहणं, म्हणजे जनता म्हणून विचार करा. आम्ही अगर भारतीय जनता पक्ष, शिवसेनाचे सरकार केंद्रात राज्यात आहेत, पालकमंत्री भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि महायुतीचा आहे, त्याच विचाराचं उद्या अगर आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य दिले तर आमचं काम थोडं सोपं होईल. आता मालवणचे नगराध्यक्ष आमचे आहेत, सावंतवाडीचे नगराध्यक्ष आमचे आहेत, वेंगुर्ल्याचे नगराध्यक्ष, मला त्यांना निधी देणं फार सोपं आहे. त्यांनी निधी मागायची आणि आम्ही द्यायची, कारण आमच्या विचाराचे आहेत, आम्ही थेट निवडून आणलेले आहेत. तसंच उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य निवडून आणले तर आम्हाला गावागावामध्ये त्या विभागामध्ये पैसे पाठवणं, विकास करणं हे अतिशय सोपं होतं. साहेब, राणे साहेबांनी जे तुम्ही सगळं सांगितलं, तर राणे साहेबांनी या जिल्ह्याला एका वेगळ्या उंचीवर नेलं. तो वारसा आपण पुढे घेऊन जात आहे. आणि आता येणारा काळ, जसं तुम्ही म्हटलात की अगदी पार्लमेंटपासून आपल्या आत्ता नगरपंचायतपर्यंत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये तर तुम्ही आत्ता 50% यश ऑलरेडी मिळवलेलेच आहे. तर ह्या सगळ्या येणाऱ्या काळामध्ये, जसं 4 वर्ष तुमच्याकडे, 1 वर्ष पूर्ण ह्या कालावधीमध्ये गेलं, 2-3 महिने निवडणुकांमध्ये गेलं, आता 4 वर्ष आपल्याला हातामध्ये आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं 5 वर्ष जिल्हा परिषदेची येणार आहेत. काय या सिंधुदुर्ग जिल्ह्याला येणाऱ्या भवितव्यामध्ये बघायला मिळेल? सगळ्यात महत्त्वाचं या जिल्ह्याच्या 2 मागण्या ज्याच्यावर आपण सविस्तर बोललात, रोजगार आणि पर्यटनातून समृद्धी आणि प्रत्येकाची आर्थिक समृद्धी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. काय संदेश द्या? एवढं सरळ सोपं आहे. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने आम्हाला, राणे कुटुंबीय म्हणून आम्हाला ओळखच सिंधुदुर्ग जिल्ह्याने दिलेली आहे. सिंधुदुर्गाचे राणे आणि राणे सिंधुदुर्गाचे, अशी सरळ स्पष्ट आहे. आणि आज भारतीय जनता पक्षासारखी बलाढ्य ताकद, आशीर्वाद आमच्या डोक्यावर आहे. नरेंद्र मोदीजींसारखे अतिशय यशस्वी आणि विकासाला प्राधान्य देणारे पंतप्रधान, महासत्ता देशाला बनवण्याच्या दृष्टिकोनातून आज बघा, पंतप्रधानांनी स्वतःच्या ताकदीवर अमेरिकेतून टॅरिफ कमी करून दाखवले की नाही? बरोबर. त्याच ताकदीचे मुख्यमंत्री पण आपल्याला आज मिळालेले आहेत. आज मी मुख्यमंत्रीजींच्या अतिशय जवळ काम करण्याची मला संधी आहे संदीपजी. आणि म्हणून जवळून जेव्हा मी बघतो तेव्हा मुख्यमंत्रीजींचं कोकणावर खरंच प्रामाणिक पद्धतीने प्रेम आहे
आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ती कामं करायची, जी येणाऱ्या काळात तुम्हाला दिसतील, प्रकल्प पण दिसतील, घेतलेले निर्णयही दिसतील. आणि म्हणून मला असं नेहमी वाटतं, राणे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काही जिल्ह्यासाठी केलं, जे काही जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न, आपण काही 35,000च्या घरामध्ये होतो, आज लाखांमध्ये आलेलो आहे. लाल मातीचे रस्ते, आज आपण कॉन्क्रिटीकरणकडे गेलेलो आहे. आता पायाभूत सुविधामध्ये आपण नक्की पुढे अग्रेसर आहोत, पण पुढचा टप्पा येणाऱ्या 21व्या शतकामध्ये, येणाऱ्या जे काही AIच्या टेक्नॉलॉजीमध्ये, येणाऱ्या जे काही नवीन काळामध्ये जे काही विकास होतोय, जे काही बदल होतोय, ते आमच्या जिल्ह्यात पण दिसले पाहिजे. आमच्याही तरुण तरुणींना आमच्या स्वतःच्या मूळ जिल्ह्यामध्ये राहून, आपल्या आईवडिलांकडे राहून रोजगाराची संधी निर्माण झाली पाहिजे. अगर मुंबईमध्ये 1 लाखचं पॅकेज असेल, तर ते पॅकेज सिंधुदुर्गामध्ये पण त्यांना आईवडिलांकडे राहून, गावामध्ये राहून मिळण्याची संधी मिळाली पाहिजे. तर ह्या सगळ्यासाठी आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे. आम्ही सकारात्मक आहोत. आम्ही कुठेही बोलत नाही की आम्ही कमी पडणार. आम्ही कारणं देणारे नाही आहोत. आम्ही आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोलतो की सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आम्ही तुम्हाला करून दाखवू. फक्त आम्हाला एवढंच तुमच्या जिल्ह्याच्या जनतेकडून पाहिजे, आम्हाला मतदानारूपी फक्त तुम्ही आशीर्वाद द्या. कारण का शेवटी जिल्ह्याचं राजकारण कसं असावं, आमच्या विरोधकांना किती महत्त्व द्यायचं. कारण का आमच्या इकडचा जो सिंधुदुर्गाचा विरोधक आहे, तो विकासाची स्पर्धा करत नाही, विकासाच्या बरोबर आम्हाला विरोध करत नाही, ते वैयक्तिक द्वेष करतात. त्याच्यामुळे सिवळसारखा प्रकल्प मागे गेला, त्याच्यामुळे चिपी विमानतळ मागे गेला, त्याच्यामुळे जिल्ह्याची आरोग्याची व्यवस्था खराब झाली. आम्ही काय म्हणतो की राणेसाहेबांनी 1 हॉस्पिटल बांधलं आहे ना, तुम्ही 4 बांधा. राणेसाहेबांनी चिपी विमानतळ आणलं, तुम्ही त्याला इंटरनॅशनल करून दाखवा. राणेसाहेबांनी अगर पंचतांत्रिक हॉटेल आणायचा प्रयत्न केला, तुम्ही अजून 2 आणा. पण असलेला प्रकल्प तुम्ही उद्या बंद करू नका. म्हणून अशा विचाराचे अगर विरोधक ह्या सिंधुदुर्गामध्ये असतील, तर जिल्ह्याच्या जनतेने परत ह्यांच्या बळी पडू नये. कारण का पहिलंच आपला जिल्हा 10 वर्ष ह्यांच्यामुळे मागे गेला. असलेले रोजगारच्या संधी निघून गेल्या आणि उद्या त्याच्यानंतर जेव्हा ह्यांना संधी मिळाली, हेही स्वतः काय करू शकले नाही. पण आम्ही करणार, नक्कीच करणार. पोषक वातावरण आमच्याकडे आहे, सत्ता आमच्याकडे आहे, जिद्द आहे, इच्छाशक्ती आहे. फक्त जनतेने आशीर्वाद या 7 तारखेला आमच्या सगळ्या उमेदवारांना द्यावं. जिल्हा परिषद हे विकासासाठी काम करणं अतिशय महत्त्वाची संस्था आहे. इकडचा जो जिल्हा परिषद अध्यक्ष असतो, त्यांचे जे सदस्य असतात, त्यांच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नात फार मोठा हातभार लावू शकतो. जिल्ह्यामध्ये जे काय 18 प्रकारची नागरी सुविधा आम्हाला ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून द्यायचे असतात, ते आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देण्याची आमची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे अभ्यास आहे. निलेशजी असो, केसरकर साहेब असो, ह्याच्यामध्ये फक्त मी एकटा नाही आहे. माझ्याकडे आजूबाजूला असलेला अनुभव बघा, अभ्यास बघा, राणेसाहेबांसारखं मार्गदर्शन आहे. केसरकर साहेब स्वतः कॅबिनेट मंत्री राहिलेले आहे. निलेशजी स्वतः खासदार होऊन आज आमदार म्हणून काम करतायत. त्यांचा आकड्यांवरचा अभ्यास बघा. आम्ही सगळे एकत्र टीम म्हणून अगर जिल्ह्यामध्ये काही चांगलं करू पाहतोय, तर फक्त जनतेने नुसतं त्या कमळ आणि धनुष्यबाणच्या चिन्हासमोर बटन दाबायचं एवढंच पाहिजे आम्हाला. ही काय कुठलं मोठी म्हणजे आम्ही काय मोठी मागणी करत नाहीये. साधं फक्त 7 तारखेला 1 बटन दाबा आणि स्वतःच्या नजरेने आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन होताना तुम्ही स्वतः अनुभव घ्या, एवढंच या निमित्ताने सांगेन. नक्कीच 7 तारीखला फक्त तुम्ही आशीर्वाद द्या. तुमच्या विकासाची जबाबदारी आपली. केंद्रात राणेसाहेबांचं नेतृत्व, राज्यात स्वतः कॅबिनेट मंत्री म्हणून आज ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळचं नेतृत्व म्हणून स्वतः नितेशजी आणि खाली जे अनुभवी आपले माजी मंत्री आहेत ते दीपक केसरकर, त्याच्यानंतर निलेशजी राणे, या सगळ्यांच्या माध्यमातून तुमच्या विकासाची जबाबदारी आपण घेतो, अशा प्रकारचं या ठिकाणी अभिवचन जे आहे ते नितेशजींनी दिलेलं आहे. साहेब, आपल्याला मनापासून शुभेच्छा. अगदी या निवडणुकीच्या धामधुमीत आपण वेळ दिलात आणि कोकणसाशी संवाद साधलात. मनापासून धन्यवाद.